वैद्य प्रकाश हिरालाल खापर्डे, अधिष्ठाता शासकीय आयुर्वेद महाविद्यालय उस्मानाबाद, कुशल कार्यतत्पर कर्मठ अधिष्ठाता, व्यासंगी अभ्यासू व विद्यार्थ्यांना अत्यंत प्रिय अध्यापक, उत्कृष्ट औषधी निर्माता, प्रसिद्ध आयुर्वेदिक चिकित्सक, कला क्रीडा संगीत अशा अनेक क्षेत्रांमध्ये लीलया संचार करणारे एक प्रसन्न व्यक्तिमत्व। जितके प्रेमळ तितकेच कडक शिस्तीचे भोगते। शिस्तीचे बाळकडू खरं तर त्यांना त्यांच्या मातापित्याकडूनच प्राप्त झालं। त्यांच्या मातोश्री पूर्वाश्रमीच्या कमळ तुळशीराम उके मूळच्या इंदूर शहराच्या आहेत। त्यांचे वडील दिवंगत हिरालाल अभिमन्यू खापर्डे मूळचे खडगपूर पश्चिम बंगाल यांनी भारतीय रेल्वेमध्ये कुली म्हणून काम करून आपल्या मुलाला अत्यंत कष्टाने घडवलं। 20 सप्टेंबर 1958 ला श्रीमती कमळ व हिरालाल खापर्डे यांच्या पोटी डॉक्टर प्रकाश खापर्डे यांचा जन्म झाला। डॉक्टर प्रकाश खापर्डे यांचं संपूर्ण बालपण नागपुरातील इंदोरा मिशन मोहल्ला या भागामध्ये गेलं। आजही त्यांचं मूळ निवासस्थान तिथेच आहे। बेझनबाग परिसरातील महापालिकेच्या लाल शाळेमध्ये त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं। 10वीपर्यंतचं शिक्षण नागसेन विद्यालय इंदोरा नागपूर इथे झालं। या काळामध्ये त्यांना श्री साखरे सर यांचं अमूल्य मार्गदर्शन व पालकत्व प्राप्त झालं। त्याची कृतज्ञता डॉक्टर खापर्डे वारंवार व्यक्त करतात। हा अभ्यासामध्ये तसा म्हटला तर हुशारच होता आणि सोबतच त्याला लेखनाची वाचनाची आवड होती आणि त्यांनी अनेक काही लेखसुद्धा लिहिलेले आहेत, पुस्तकं लिहिलेले आहेत आणि त्याचे लेख लोकमत सारख्या प्रसिद्ध अशा वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेले होते। सामाजिक बांधिलकी त्याच्या जवळ आहे आणि हा विद्यार्थ्यांच्यासाठी नेहमी झटत असतो। जे की होतकरू आहेत, गरीब आहेत, अशांना काही आर्थिक मदत प्रोत्साहनपर बक्षिसं देऊन तो आजही त्यांची मदत करतो आहे। प्रकाश तसा लहानपणापासूनच ॲक्टिव्ह आहे। तो क्रिकेट खेळायचा, क्रिकेट टूर्नामेंट भरवायचा किंवा सांस्कृतिक कार्यक्रम करायचा आणि हिरिरीनं भाग घेतलेल्या मुलांना तो बक्षिसं किंवा मार्गदर्शन करायचा। असाच तो पुढे पुढे गेला क्रमाक्रमाने। त्याचा मला अभिमानच आहे आणि सार्थ अभिमान आहे की तो माझा मुलगा आहे। डॉक्टर प्रकाश खापर्डे यांच्या सुविद्य पत्नी पूर्वाश्रमीच्या अमिता नथुजी बांबर्डे ह्या देखील BAMS व PG डिप्लोमा चे शिक्षण घेतलेल्या असून स्वतःचे आयुर्वेद चिकित्सालय चालवतात। त्यांना दोन मुली आहेत, कुमारी पृथा व कुमारी सुरभी। दोन्ही डॉक्टर, एक आयुर्वेदाची रसशास्त्र विषयातील PG तर दुसरी दंतवैद्यकशास्त्रातील पोस्ट ग्रॅज्युएट आहे। मोर दॅन अ डीन, ते एक खूप छान बाबा आहेत आणि ते आमच्यासाठी एक बाबा आणि मित्र असं एक कॉम्बिनेशन आहेत। बाबांचं नेचर इतकं फ्री आहे की ते कुठल्याही लहान मुलाबरोबर आणि मोठ्या व्यक्तीबरोबर सहज मिक्स होतात आणि अकॅडमिक्सच्या व्यतिरिक्त बाबा एक खूप छान सिंगर आहेत। ही इज अ व्हेरी गुड कुक अँड अ व्हेरी बेस्ट अँड नाईस आर्टिस्ट। त्यांना पेंटिंगचं खूप म्हणजे अगदी आनंदाने ते स्वतः सगळं करतात। बाबा खूप हार्डवर्किंग आहेत अँड ही कीप्स ऑन गॅदरिंग द नॉलेज। प्रत्येक ठिकाणी ते काहीतरी नवीन बघतात आणि ही ट्राईज टू इम्प्लिमेंट दॅट इन द इन्स्टिट्यूट अँड ही इज व्हेरी इनोव्हेटिव्ह, व्हेरी ही हॅज गुड विजन। आय विश हिम ऑल द व्हेरी बेस्ट फॉर द फ्युचर एंडिव्हियर्स अँड आय विल बी व्हेरी ग्लॅड इफ आय कुड डू 20% ऑफ व्हॉट ही इज डुईंग। थँक्यू। आज सरांविषयी बोलायची जरा संधी मिळाली पण काय बोलावं तेच कळत नाही। आता त्यांच्याविषयी कुठल्या पैलू अपघात बोलायचा,
त्यांच्या त्यांच्या कुठल्या क्वालिटीबद्दल सांगायचं हेच अवघडल्यासारखं झालं आहे. कारण त्यांच्यामध्ये लहानपणापासून अनेक प्रकारच्या क्वालिटीज त्यांनी छंद जोपासून ठेवलेले आहेत. मी छंदाचा अनेक प्रकारचे छंद आणि चांगल्या प्रकारे जोपासले असं नाही नुसतंच काहीतरी करायचं म्हणून. त्यांना गाण्याची आवड आहे, स्वयंपाकाची आवड आहे, नंतर गार्डनिंग करायची आवड आहे, बडिंगपासून सगळं येतं त्यांना. रायटिंगची आवड आहे, औषधनिर्मितीचं तर सगळ्यांनाच माहिती आहे. नंतर हे सगळं असताना त्यांनी कुठलंही व्यसन न लागू देण्याचं मात्र खूप कटाक्षाने पाळलेलं आहे. त्यातच कुठलंही काम करायचं तर ते वेळेवर व्हावं, वक्तशीरपणा खूप आहे त्यांच्यामध्ये, सच्चेपणा आहे. ते एक कुटुंबवत्सल पिता आहेत, कुटुंबवत्सल पिता आहेत एक, आणि काळजीवाहू पती आहेत, आणि आईवडिलांची काळजी घेणारे आदर्श पुत्र आहेत. अशा अनेक प्रकारच्या क्वालिटीज त्यांच्यामध्ये जोपासल्या गेलेल्या आहेत. त्याप्रमाणेच त्यांचं जे रायटिंग वगैरे वर्क आहे ते बऱ्याचदा छापूनही आलेले आहे पेपरमध्ये. पण मला सगळ्यात महत्त्वाचं आपल्या विषयाबद्दल सांगावंसं असं वाटतं की राजकपूरचा ज्यावेळेला इंटरव्ह्यू व्हायचा ना, तर तो इंटरव्ह्यूमध्ये सांगायचा की म्हणायचा की आय ड्रीम सिनेमा, आय ब्रीथ सिनेमा, आय लिव सिनेमा असं बोलायचा. तर सरांचं आयुर्वेद प्रेम बघून मला सुद्धा असं म्हणावंसं वाटतं की सरसुद्धा असंच जगतात की काय आय ड्रीम आयुर्वेद, आय ब्रीद आयुर्वेद अँड आय लिव आयुर्वेद. त्यांचं जीवन जसं काही आयुर्वेदाला समर्पित असल्यासारखं आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसंच महाराष्ट्राच्या बाहेर देखील रसशास्त्र विषयामध्ये डॉक्टर प्रकाश खापर्डे यांचं नाव आयुर्वेद समूहामध्ये अत्यंत आदरानं घेतलं जातं. याचं श्रेय ते त्यांचे गुरु कैलासवाशी पंडित शिवकरण शर्मा छंगाणी, श्री दयालू मिश्र, गुलराज शर्मा मिश्र व वैद्य गोविंद प्रसाद उपाध्याय या महाविद्यालयीन गुरूंना देतात. आयुर्वेद चिकित्सा कौशल्य त्यांना लखनऊ आयुर्वेद महाविद्यालयातील निवृत्त प्राचार्य व सिद्धहस्त चिकित्सक श्री दयालू मिश्र यांच्याकडून प्राप्त झालं. शासकीय आयुर्वेद महाविद्यालय येथे उस्मानाबाद येथे पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू झाल्यानंतर ज्या विभिन्न ॲक्टिव्हिटी सुरू झाल्या त्यामध्ये लायब्ररी डिझर्टेशन आणि नंतर त्या डिझर्टेशनचं प्रेझेंटेशन हा त्यांचा सर्वोत्तम असा किंवा अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा प्रकल्प ठरला. आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमाला आलेले विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये जो आत्मविश्वास, संशोधनाची आवड आणि ज्ञानग्रहणाची आकांक्षा निर्माण व्हायला पाहिजे ती जवळजवळ 100% या प्रकल्पामुळे निर्माण झालेली आढळून आली. त्यामुळे सर्वप्रथम या अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे प्रकल्प देणाऱ्या आमच्या या अधिष्ठातांना मी अभिनंदन करतो. आजही डॉक्टर खापर्डे यांच्या निवासस्थानी असणाऱ्या रुग्णालयामध्ये 5 खाटांचा आंतररुग्ण विभाग कार्यान्वित आहे. तिथं शास्त्रशुद्ध औषधी निर्माणाचे कार्य अविरतपणे चालू आहे. वैद्य प्रकाश खापर्डे यांचे आयुर्वेदातील करिअर त्यांच्याच स्वतःच्या मातृसंस्थेमध्येच म्हणजेच श्री आयुर्वेद महाविद्यालय व पक्वासा समन्वय रुग्णालय नागपूर इथं प्रयोगदर्शक या पदापासून 1985 सुरू झालं. प्रयोगदर्शक ते अधिष्ठाता हा त्यांचा प्रवास अत्यंत रोमांचकारी आहे. खासतौर से उनके दो काम मुझे बहुत पसंद आए. एक तो सेमिनार, वो प्रति सप्ताह प्रतिमाह सेमिनार आयोजित करते हैं और उसकी एक रिपोर्ट निकालते हैं, पुस्तक के रूप में एक रिपोर्ट निकालते हैं. अभी तक जहाँ तक मेरी जानकारी है 3 पुस्तकें उनकी उस सेमिनार की प्रकाशित हो चुकी हैं. उन्होंने वो 3 पुस्तकें मुझे उपलब्ध कराई और वो सारा पढ़कर वो देखकर मुझे लगा कि वो एक गंभीर उपक्रम है. वो सिर्फ करने के लिए नहीं किया जा रहा अपितु उसके माध्यम से निश्चित रूप से वहाँ के प्राध्यापक, वहाँ के छात्र लाभान्वित हो रहे होंगे. त्यांनी एक प्रात्यक्षिक दाखवलेले होते कुपीपक्व रसायनावरती, ज्यामध्ये त्यांनी रससिंदूर एक औषधी तयार केलेली होती. आणि अगदी सर्व श्रोत्यांनी आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी सरांनी जे प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे
ते म्हणजे फारच उपयुक्त असं म्हणजे आम्हाला हे ज्ञान मिळालेलं आहे. 1996 मध्ये डॉक्टर प्रकाश खापर्डे यांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे सहयोगी प्राध्यापक रसशास्त्र या पदासाठी नामनिर्देशन प्राप्त झालं व ते शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नांदेड इथं रुजू झाले. 2002 मध्ये ॲडहॉक प्रोफेसर व 2008 मध्ये पुन्हा आयोगाद्वारे प्राध्यापक म्हणून नामनिर्देशन मिळवून नागपुरातील शासकीय आयुर्वेद महाविद्यालयातील कार्यकाळ डॉक्टर प्रकाश खापर्डे यांनी आपल्या कर्तृत्वानं गाजवला. 2006 ते 2007 या काळात त्यांनी प्रभारी अधिष्ठाता म्हणून नागपूर इथं काम पाहिलं. त्यांनी लिहिलेले क्लिनिकल रसशास्त्र हे पुस्तक या दृष्टीने अत्यंत वाचनीय व सराहनीय आहे. सरांची लेखन संपदा पदवी पदव्युत्तर PhD विद्यार्थ्यांकरता तसेच अध्यापकांसाठी अत्यंत मार्गदर्शक अशी आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा आयुर्वेदीय शैक्षणिक विकासासाठी वापर करायची त्यांची प्रवृत्ती अनुकरणीय अशी आहे. मी डॉक्टर सरोज पराते, प्रोफेसर आणि HOD रसशास्त्र विषयामध्ये शासकीय महाविद्यालय रायपूर इथे कार्यरत आहे. सरांच्या बाबतीत सांगायला शब्द कमी पडतील. त्यांच्याबद्दल सगळ्यांमध्ये खूप आदर आहे. मी श्री आयुर्वेद महाविद्यालय नागपूरला त्यांची विद्यार्थिनी होती. सेकंड BMSला असताना रसशास्त्र विषयाचा क्लासला सगळे विद्यार्थी आवर्जून हजर राहायचे. सर वर्गात फार स्ट्रिक्ट असायचे. औषधी निर्माणामध्ये सर पारंगत आहेत, पण बाकी विषयांमध्ये पण त्यांचे ज्ञान भरपूर आहे. त्यांना आम्ही सगळे आधुनिक नागार्जुन असे संबोधन करतो. शिकताना त्यांच्या घरी जेवणारे अनेकांची त्यांनी फीस भरलेली आहे. असे अनेक विद्यार्थ्यांचे करिअर त्यांनी घडविले आहे. श्री आयुर्वेदमध्ये डॉक्टर आंबेडकर मेडिकोज असोसिएशनमध्ये मी त्यांच्यासोबत अनेक वर्ष कार्य केलेले आहे. दीक्षाभूमी कॅम्प असो किंवा लहान गावांमध्ये शिबिर घेणे, लोकांची सेवा करणे हे अनुभव आमच्या भावी आयुष्यात खूप कामात आले. त्यांचे MBA आणि PhD विद्यार्थी विविध ठिकाणी मोठ्या पदांवर कार्यरत करीत आहे. सरांचा त्यांना अभिमान आहे. मी शासकीय आयुर्वेद महाविद्यालय रायपूर इथे प्रोफेसर आणि HOD आहे. शासकीय कार्य करताना सरांनी दिलेला सल्ला मला प्रत्येक वेळी आठवून निर्णय घेते व कार्य करीत असते. आपल्या बुद्धिमत्तेने व परिश्रमाने सरांनी 3 MPSC क्लिअर केली. त्यांच्या परिश्रमाचे फळ 3 असताना आपण शासकीय आयुर्वेद महाविद्यालय उस्मानाबाद या कॉलेजची प्रगती बघतच आहोत. ईश्वर त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी प्रार्थना करतो. काय चिकित्सा विभागातील अनेक विद्यार्थ्यांचं काय चिकित्सा विषयातले जे काही थेसिस आम्ही तयार करून घेतो त्यात क्लिनिकली जे टॉपिक तयार करायचे असतात त्यात औषधी निर्माण हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. आणि हे औषधी निर्माण करताना आम्ही खापर्डे सरांशी चर्चा केली आणि त्यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी औषधं तयार केलीत. त्या औषधांची गुणवत्ता पाहूनच खरी आम्हाला खापर्डे सरांची खरी ओळख पटली की ते एक फार फार मोठे रसवैद्यक आहेत. आणि हे जे त्यांचं मार्गदर्शन होतं आमच्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांना त्यांना जीवनातली ती खरोखर खरी शिदोरी मिळाली असं मला म्हणावं लागेल. 2011 मध्ये शासकीय आयुर्वेद महाविद्यालय उस्मानाबाद इथं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे नामनिर्देशन प्राप्त करून अधिष्ठाता पदावर डॉक्टर प्रकाश खापर्डे रुजू झाले. सलग 3 वेळा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे नामनिर्देशन प्राप्त करणारे महाराष्ट्राच्या आयुर्वेद विश्वातील ते एकमेव व्यक्ती आहेत. विद्यार्थीहित आणि रुग्णहित हे खापर्डे सर जोपासत असतात आणि त्यांच्यासाठी विविध योजना उपक्रम ते राबवत आहेत. त्यामुळं रुग्णालयाची प्रगती चांगली झालेली आहे, रुग्णसंख्या वाढलेली आहे. या रुग्णालयामध्ये सामान्य व्यक्तीपासून जिल्हाधिकारी कार्यालयातील महत्त्वाच्या व्यक्ती, जिल्हाधिकारी SP ऑफिस या कार्यालयातील देखील व्यक्ती रुग्ण म्हणून आमच्याकडे सेवा घेतात. डॉक्टर प्रकाश खापर्डे यांचा विद्यार्थी परिवार खूप मोठा आहे व तो संपूर्ण भारतभर पसरलेला आहे. त्यांचे विद्यार्थी त्यांना आधुनिक रससिद्ध नागार्जुन मानतात.
त्यांचा स्वतःचा असा एक खापर्डे पंथ निर्माण झालाय. रसशास्त्र विषयात पोस्ट ग्रॅज्युएशन न करता सुद्धा मी सरांची फॅन आहे हे विशेष. आणि सरांचं कार्य मी तिथे जाऊन बघितलं. मी नागपुरात ऐकून होते की गेल्या 5 वर्षात सर तिथे जेव्हापासून आलेले आहेत आणि आजच्या डेटपर्यंत सरांनी अनेक तिथे घडामोडी घडवून आणलेल्या आहेत. आज मी स्वतः तिथे जाऊन आलेले. नुकतीच सरांनी वाळवंटात माळरान फुलवलं आहे हे मी स्वतः बघितलंय. डॉक्टर प्रकाश हिरालाल खापर्डे रिअली एनलाइट्स माय लाईफ ॲज फर हिज नेम प्रकाश. ही इज माय आयडियल गुरु, हॅज पुट ग्रेट इम्पॅक्ट ऑन माय लाईफ ऑल्सो. ही बिहेव्स इंटरॅक्ट्स विथ स्टुडंट व्हेरी फ्रेंडली, सो ही ऑल्सो अक्वायर्ड लॉट्स ऑफ व्हॅल्यू इन स्टुडंट सेक्शन ऑल्सो. आय ऑलवेज ॲडमायर हिज डिटर्मिनेशन टू अचीव द ग्रेट व्हॅल्यूज इन द फील्ड ऑफ आयुर्वेदा. आय ऑब्झर्व हिम ऑलवेज इन अ बॅलन्स स्टेट, दो माईट बी इन अ पेनफुल कंडिशन. ही ऑलवेज थिंक दॅट हाऊ कॅन आय डू बेटर, हाऊ कॅन आय डू मोर बेटर अँड मूव्स गुड टू द बेटर. ही ऑल्सो सेड दॅट वर्क इज वर्कशिप फॉर मी. मै पूजा उजा कुछ भी नहीं करता, काम ही मेरे लिए सबसे बड़ी पूजा है. सो धिस मोस्ट इम्पॉर्टंट क्वालिटी मेक हिज लाईफ बेस्ट एपिटोम ऑफ द सक्सेसफुल पर्सन विथ हार्टफुल वर्क. व्यावसायिक बना त्यासाठी सरांनी आम्हाला चौनप्रास कसं बनवायचं त्याचं शिक्षण दिलं. त्यावेळेस आमच्याकडे गाडी होती परंतु पेट्रोल भरायला पैसे नव्हते, तर आम्ही चौनप्रास विकून आणि ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमधून पैसे काढायचो. मला आठवते की आम्ही तब्बल 45 औषधी रसशास्त्राच्या बनवल्या सरांच्या हाताखाली. औषधी बनवायचो, त्याच विकायचो आणि त्यातून जो पैसा येत होता त्यातून आम्ही आमचं पुढचं उदरनिर्वाह करायचो. महत्त्वाची गोष्ट की संवाद कौशल्य. मला आजही आठवते फर्स्ट इयरमध्ये असताना सर एका भाषणादरम्यान बोलत होते, तर मला अशी उत्सुकता होती की ही व्यक्ती कोण आहे बोलणार, हे सर कोणते असतील आणि हे आम्हाला शिकवायला कधी असतील. तर या संवाद कौशल्याचा उपयोग मला माझ्या स्पर्धा परीक्षे दरम्यानही झाला आणि सर आजही होतो. आमचा जो कॅम्प व्हायचा दीक्षाभूमीच्या ठिकाणी, तर सरांनी त्या माध्यमातून आम्हाला एक आम्हाला सोशल काम करण्यासाठी प्रवृत्त केलं. मला सांगायला आवडेल की त्या ठिकाणीच मी इंजेक्शन कशा प्रकारे द्यायचं एक डॉक्टर म्हणून शिकलो. डॉक्टर प्रकाश खापर्डे महाविद्यालय परिसरात अंकुर ह्या अधिष्ठातांसाठी असलेल्या शासकीय निवासस्थानात राहतात. कार्यामध्ये अत्यंत व्यस्त असणाऱ्या अधिष्ठातांचा दिनक्रम अत्यंत शिस्तबद्ध असतो. ते सकाळी लवकर उठतात आणि हातामध्ये काठी घेऊन एखाद्या कर्नलच्या रुबाबात महाविद्यालय परिसराचा फेरफटका मारतात. हा त्यांचा नियमित मॉर्निंग वॉक. डॉक्टर खापर्डे स्वतःचा नाश्ता स्वतःच बनवतात. त्यांचे पाककौशल्य अगदी वाखाणण्याजोगे आहे. अस्तलपट्टीच्या खवय्यांना बोट साटायला लावेल अशा वैदर्भीय स्वादिष्ट पाककृती बनवण्यात त्यांचा हातखंडा आहे. डॉक्टर प्रकाश खापर्डे यांचा सकाळी 10 वाजता रुग्णालयामध्ये राऊंड सुरू होतो. सर्व बाह्य रुग्ण, आंतररुग्ण, औषधी वितरण विभाग, पाकगृह, शस्त्र कर्मागार येथे नियमितपणे ते सकाळी राऊंड घेतात. या दरम्यान रुग्ण, विद्यार्थी, चिकित्सक यांच्याशी संवाद साधून त्यांच्या समस्या त्वरित सोडवतात. त्यानंतर महाविद्यालयाचा राऊंड घेऊन ते अधिष्ठाता दालनात स्थानापन्न होतात. हॉस्टेलच्या बाबतीतही सरांचे व्यवस्थापन अतिशय उत्तम आहे. हॉस्टेलमध्ये येणाऱ्या अनेक अडचणींचे सर ताबडतोब निवारण करून आमची पालकांप्रमाणे काळजी घेतात. म्हणूनच तर सर आम्हा सर्व विद्यार्थ्यांमध्ये प्रिय आहेत आणि सरांचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी नेहमी उभा राहावा हीच अपेक्षा. संध्याकाळी परिसरातील लाईट्स, सुरक्षा व्यवस्था यांचा आढावा घेऊनच ते आपल्या निवासस्थानी विश्रांतीसाठी जातात. औषध निर्माण शाळेसाठी शासनाकडून 88 लाख मंजूर करवून घेतले. जिल्हा नियोजन समिती मार्फत महाविद्यालयात यंत्रसामुग्री खरेदीसाठी प्रथमच 1,40,00,000 एवढा मोठा निधी मिळवला. आपल्या उस्मानाबाद येथील आयुर्वेद कॉलेजचे डीन डॉक्टर प्रकाश खापर्डे यांना आता या ठिकाणी 5 वर्षे पूर्ण होत आहेत. मध्यंतरी मी कॉलेजमध्ये 2 भेट दिली होती. एक वेळ वृक्षारोपणासाठी आपण मोठा कार्यक्रम तिथे घेतला आणि जिल्ह्यामध्ये वृक्षारोपणाचं जे कार्य आपण केलं आहे त्यात कॉलेजने अतिशय चांगला सहभाग नोंदवला. तसेच भेटीअंती काही
त्रुटी ज्या कॉलेजमध्ये होत्या त्या सुधारण्यासाठी काही निधीची आवश्यकता आहे असे डॉक्टर खापर्डेंनी माझ्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आपण यावर्षी जिल्हा नियोजन समितीकडनं 1,40,00,000 रुपयाचा निधी आपण त्यांना उपलब्ध करून दिलेला आहे आणि गेल्या 5 वर्षामध्ये डॉक्टर खापर्डेंनी या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि त्यांच्या यापुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. राज्य शासनाकडून 1,25,00,000 रुपयांची यंत्रसामुग्री खरेदी करण्याची मंजुरी मिळवली आणि रुग्णालयासाठी राज्य शासनाकडून 23,00,000 रुपयाचे डिजिटल एक्सरे मशीन उस्मानाबादला मिळवून दिले. डॉक्टर खापर्डे सरांचा 5 वर्षापूर्वी माझा संपर्क आला. मागच्या 20-22 वर्षापासून मी आयुर्वेदिक कॉलेजशी संबंधित आहे. एक शहराचा नागरिक, जिल्ह्याचा नागरिक म्हणून ह्या आयुर्वेदिक कॉलेजपासून लोकांच्या अपेक्षा ज्या होत्या त्या मानानं या 5 वर्षात खापर्डे सरांच्या कारकिर्दीमध्ये या अपेक्षा खऱ्या अर्थानं पूर्णत्वाकडे गेल्यात असं मला वाटतं. आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाची असलेली कुटी प्रादेशिक रसायनीसाठी जी कुटी लागते ती बहुमूल्य अशी एक पद्धती आहे आणि या कुटीसाठी जी काही निधी लागल तो देण्यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. महाविद्यालयामध्ये पदव्युत्तर पदवीच्या 48 जागा शासनाकडून व भारतीय केंद्रीय चिकित्सा परिषदेकडून मंजूर करून घेतल्या. त्यामुळं उस्मानाबाद येथील आयुर्वेदिक रुग्णालयाचा चेहरामोहराच जणू पालटलाय. आधुनिक अद्ययावत वैद्यकीय व पंचकर्म सुविधा तसेच प्रशिक्षित आणि कुशल चिकित्सक उपलब्ध झाल्यामुळं उस्मानाबाद जिल्ह्यातील नागरिकांचा आयुर्वेद महाविद्यालयात चिकित्सा घेण्याचा ओढा वाढलाय. केंद्र व राज्य शासनाच्या प्रशासनातील अधिकारीही येथे चिकित्सेचा लाभ घेतात. त्याला आमची ओळख नव्हती, कोण आई काय वडील काही काही ओळखत नसे. आणला त्यावेळेला त्याला आम्ही हातात आडवा आणला होता. त्याला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं. स्वामी सरांमुळे 50-60% फरक पडला, खूप त्याची ग्रोथ झाली. स्वामी सरांनी ट्रीटमेंट घेत घेत नंतर खापर्डे सरांची सल्ला घेतला. नंतर खापर्डे सर आल्यानंतर खापर्डे सरांनी स्वतः जातीने लक्ष घातलं, स्वतः त्यांनी कल्प दिले. आता सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे कल्पाला पैसे सुद्धा स्वतः त्यांनी दिले. माझ्याकडनं 3-4 महिने त्यांनी कसला तो खर्च घेतला नाही. कुलकर्णी म्हणले मला तुमच्या लेकरावर प्रयोग करायचा आहे, तुम्ही खूप म्हणजे परेशान होऊन इथं आलेले. 3 महिने त्यांनी औषधाचं नाव पण नाही सांगितलं सगळ्या विद्यार्थ्यांना सुद्धा, मलाच सांगितलं नाही. 3 महिन्यानंतर ज्यावेळेस त्यांचा प्रयोग सक्सेस झाला त्यावेळेस त्यांनी सगळ्यांना त्या औषधाचं नाव सांगितलं. मग प्रद्युम्नची ओळख झाली. आज पूर्ण आयुर्वेदिक कॉलेज प्रद्युम्नामुळं मला ओळखतो. डॉक्टर प्रकाश खापर्डे यांनी शासनातर्फे कुठलीही सुविधा नसताना निवासी डॉक्टरांना निवासाची व्यवस्था परिसरात उपलब्ध करून दिली. विद्यार्थ्यांसाठी विभागीय व महाविद्यालयीन स्तरावर चर्चासत्र सुरू केलं व या वैद्यकीय चर्चासत्राचं पुस्तक दरवर्षी प्रकाशित केलं. लायब्ररी डेझर्टेशन प्रेझेंटेशन हा पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी नवा स्तुत्य उपक्रम त्यांनी सुरू केला व प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचं प्रेझेंटेशन असलेलं पुस्तक त्याच्या स्वतःच्या फोटोसह उपलब्ध करून दिलं. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्याचं पॅनल डिस्कशन घडवून आणलं, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रेझेंटेशन स्किल्स व स्टेज डेअरिंग निर्माण झालं. त्याच्या फलस्वरूप उस्मानाबाद येथील विद्यार्थी विविध राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोध निबंध सादर करतायत व उत्कृष्ट सादरीकरणासाठी पुरस्कार प्राप्त करतायत. त्यामुळे अर्थातच उस्मानाबादचा नावलौकिक वाढतोय. खेळामुळे शरीर व मन सुदृढ राहतं व सांघिक भावना निर्माण होते. याचा विचार करून विद्यार्थ्यांसाठी क्रीडांगण तयार केलं व सर्व प्रकारच्या क्रीडा साहित्याची खरेदी केली. माझा ॲक्सिडेंट झाल्यानंतर नांदेडला आले आणि मला त्यांनी मी आजारी असताना घरी येऊन भेट दिली. म्हणजे फक्त अधिकार न गाजवता मैत्री संबंध निर्माण करणे आणि त्याच्यातून काम करून घेणे आणि टीमवर्क म्हणजे सर्वांना सोबत घेऊन चालणे आणि आपल्या इन्स्टिट्यूटचा कसा विकास होईल, आपलं शास्त्र कसं पुढे जाईल, विद्यार्थी सर्वगुण संपन्न कसे होतील हे रात्रंदिवस त्याचा ध्यास घेऊन काम करणारे अधिष्ठाता मी पहिल्यांदाच पाहिलं. आदमी यूं तो रोज मिलते हैं, राही इन्सान नजर नाही आते. म्हणजे आदमी प्रत्येक असतो पण इन्सानियत मानवता सहानुभूती हे जे त्यांचं वैशिष्ट्य गुणांचं वैशिष्ट्य आहे. औषध निर्माण शास्त्रामध्ये विशेष तज्ज्ञ असल्यामुळे
आधुनिक काळातील नागार्जुन देखील सरांना म्हटले जाते. म्हणजे अत्यंत विद्यार्थीप्रिय अधिकारी कर्मचारी सगळ्यांशी अत्यंत मनमिळावू स्वभावाने आणि एकाच वेळेस अधिकारी पदावर असूनसुद्धा सगळ्याशी सर्वांना खुश ठेवणं ही अत्यंत अवघड बाब आहे. ही अशी एक सरांचे एक विशेष वैशिष्ट्य आहे की ते सगळ्यांच्या मनमिळावू स्वभावाने राहून सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. विशेष म्हणजे यू जी आणि पी जी विद्यार्थ्यांची जेव्हा आम्ही तुलना करतो तेव्हा पी जी विद्यार्थ्यांची क्वालिटी वाढलेली आहे आणि यू जी विद्यार्थ्यांची क्वालिटी वाढण्यासाठी निश्चितपणे सरांकडून आम्हाला अपेक्षा आहे. इथले शिक्षक त्यांना मदत करायला तयार आहे. सरांनी या विद्यार्थ्यांच्या मदतीनं आणि विद्यापीठामध्ये चांगले मार्क घेऊन हे विद्यार्थी आपले प्रथम क्रमांकाने कसे उत्तीर्ण होतील याविषयी आम्हाला गाईडलाईन करावी, मार्गदर्शन करावे. महाविद्यालयामध्ये अनेक वर्षापासून विद्यार्थी स्नेह संमेलन बंद पडले होते, ते डॉक्टर प्रकाश खापर्डे यांनी पुन्हा सुरू केले. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांचे कलागुण प्रदर्शित करण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळालं. मागील 3 वर्षापासून अत्यंत यशस्वीपणे स्नेह संमेलन होत आहे. 2015 अमृता, 2016 किमयागिरी, 2017 ओज आणि 2018 आता प्रभा अशा नाविन्यपूर्ण नावांनी स्नेह संमेलन साजरे होत आहे. या संमेलनामध्ये विद्यार्थ्यांसह सर्व अध्यापक व स्वतः अधिष्ठाता सक्रिय सहभाग घेतात. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना ज्ञान संवर्धनासाठी आणि बाह्य वैद्यकीय क्षेत्रातील घडामोडींचं ज्ञान व्हावं म्हणून नियमितपणे अतिथी व्याख्यानं आयोजित होतात. डॉक्टर गोविंद प्रसाद उपाध्याय, डॉक्टर रामेश्वर पांडे, डॉक्टर डोळे, डॉक्टर सरिता सोनाळे, डॉक्टर रामटेके इत्यादी मान्यवरांची अतिथी व्याख्यानं आजपर्यंत झाली आहेत. आयुर्वेदिक कल्पनिर्माणाची माहिती व्हावी, शास्त्रशुद्ध कल्पनिर्माण करता यावं यासाठी डॉक्टर प्रकाश खापर्डे यांनी महाविद्यालयात भव्य स्वरूपात कल्पनिर्माण कार्यशाळा आयोजित केली. डॉक्टर खापर्डे यांनी विद्यार्थ्यांची औषधी कल्प प्रदर्शनी दरवर्षी भरवली. प्रदर्शनीमध्ये विद्यार्थी औषधी विक्री करतात, त्यामुळे त्यांना व्यवहार कौशल्याचं शिक्षण आणि ज्ञान मिळतं. टूटने लगे हौसले तो ये याद रखना, बिना मेहनत के तख्तो ताज नहीं मिलते, ढूंढ लेते हैं अंधेरों में मंजिल अपनी, जुगनू कभी रोशनी के मोहताज नहीं होते.